हॅलो फ्रेंड्स, सुप्रियाज किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत झटपट होणारी कारल्याची भाजी। त्यासाठी मी 4 कारली घेतलेली आहे, ती आपण अशा प्रकारे कापून घेऊया। सर्व कारली आपली कापून झालेली आहेत। आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया। मीठ घालून ते व्यवस्थित सगळ्या कारल्याला लावून मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ असंच ठेवूया। थोडा वेळ झालेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून स्वच्छ कारली धुवून घेऊया, म्हणजे त्याचा कडवटपणा थोडासा कमी होईल। आता त्यासाठी कांदा आणि मिरची आपण कट करून घेऊया। अशा प्रकारे कांदा आपण एकदम असा सुटसुटीत करून घेऊया आणि मिरची बारीक चिरून घेऊ। आपण त्याच्यामध्ये कारली तळून घेऊया। आता आपण कारली तळलेले कारले काढून घेऊया। अशा प्रकारे सर्व कारली आपण तळून घेऊया। कारली तळून झालेली आहे आपला। आता कांदा घालून आपण ते लालसर होईपर्यंत भाजून घेऊया। आता आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालून टाकलेली, चवीप्रमाणे मीठ घालूया। आणि तळलेली कारली त्याच्यामध्ये मिक्स करूया। आता आपण थोडंसं पाणी घालून त्याला थोडीशी वाफ बसून घेऊया। आपली कारल्याची भाजी तयार आहे।
असं कारलं अजिबात कडू लागत नाही. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.